नमस्कार. आज भारताचा स्वातंत्र्य दिन. 75 वर्षातल्या स्वतंत्र भारताच्या वाटचालीतल्या काही ठळक नोंदी आम्ही आधीच्या 14 भागातून तुमच्या समोर आणल्याच आहेत. आज या मालिकेचा शेवटचा भाग. या भागात आम्ही सांगणार आहोत 2017 ते सप्टेंबर 2022 पर्यंतच्या काही ठळक घटना. कोविडचं महाभीषण संकट हे याच काळातलं. अजूनही भारत पूर्णपणे कोविडमुक्त झालेला नाही. कोविड महामारीने विकसनशील भारताला काही वर्ष मागे नेलं. त्यातूनही भारत पुन्हा आता सावरू लागलाय. गेल्या 9 वर्षाच्या काळात मोदींनी घेतलेले नोटबंदी, GST, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, 3 नवे कृषी कायदे, 370 कलम रद्द करणे, तिहेरी तलाक यासारखे निर्णय चर्चेत राहिले, वादग्रस्त ठरले. 100% भाजप किंवा काँग्रेस मुक्त भारत या भाजपच्या अजेंड्यावर देशभरातून चौफेर टीका होऊ लागली. CBI, ED, IT यासारख्या केंद्रीय तपास यंत्रणा मोदी सरकारने आपल्या अंमलाखाली आणल्या असे आरोप होऊ लागले. मोदी भक्त आणि मोदी विरोधक अशा 2 गटात सोशल मीडियाची विभागणी झाली. राजकारण ढवळून निघालं. आणखी काय काय घडलं 2017 ते सप्टेंबर 2022 दरम्यान ते आता आपण पाहूया. 30 जून 2017च्या मध्यरात्री भारतातील सर्वात मोठी कर सुधारणा म्हणजे GST लागू करण्यात आला. एक देश एक कर या उद्देशाने मोदी सरकारने लागू केलेल्या स्वातंत्र्याच्या 70 वर्षातील भारतातल्या सर्वात मोठ्या कर सुधारणेवर अनेक आक्षेप आल्यामुळे वारंवार या पद्धतीत सुधारणा करण्यात आल्या. 22 ऑगस्ट 2017 रोजी भारतीय सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम समाजातील झटपट तिहेरी तलाक असंवैधानिक मानला. तिहेरी तलाकची प्रथा असंविधानिक असल्याचे पॅनलमधील 5 न्यायाधीशांपैकी 3 न्यायमूर्तींनी मान्य केलं. 1 ऑगस्ट 2019 पासून याबाबत कायदा लागू झाला. उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथील बाबा राघवदास वैद्यकीय महाविद्यालयात ऑगस्ट 2017 मध्ये 290 मुलांचा मृत्यू झाला. एन्सेफलायटिस, निमोनिया आणि इतर आजारांमुळे मुलांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे उत्तर प्रदेश सरकारच्या आरोग्य व्यवस्थेतला हलगर्जीपणा समोर आला. हिंदू राजकारणावर टीका करणाऱ्या कर्नाटकमधल्या ज्येष्ठ पत्रकार गौरी लंकेश यांची मोटरसायकलवरून आलेल्या गुंडांनी गोळ्या घालून हत्या केली. भारतातील एक निर्भय आणि स्पष्टवक्ता पत्रकार म्हणून गौरी लंकेश यांची ओळख होती. आमिर खानचा दंगल चित्रपट 5 मे 2017ला चिनी भाषेतल्या रिलीजनंतर सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट बनला. या चित्रपटाने जगभरात 2000 कोटी रुपये कमावले. मार्च 2017 मध्ये भारताच्या संसदेने 6 महिन्याच्या सशुल्क प्रसूती रजेचे विधेयक मंजूर केले. कॅनडा आणि नॉर्वेनंतर सर्वाधिक प्रसूती रजा मंजूर करणारा भारत 3रा देश ठरला. यापूर्वी महिलांना 12 आठवड्यांची प्रसूती रजा दिली जात होती. जानेवारी 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 4 ज्येष्ठ न्यायाधीशांनी भारताचे सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या विरोधात बंड केले. महत्त्वाची प्रकरणे इतर न्यायाधीशांकडे सोपविण्याच्या मिश्रा यांच्या कथित मनमानी पद्धतीवर पत्रकार परिषद घेऊन या न्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाचा वादग्रस्त कारभार चव्हाट्यावर आणला. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सन्मानार्थ बांधण्यात आलेला 182 मीटरच्या जगातील सर्वात उंच पुतळ्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 31 ऑक्टोबर 2018ला अनावरण केलं. अमेरिकेतील स्टॅच्यू ऑफ लिबर्टीच्या दुप्पट उंचीचा असलेला आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी या नावाने ओळखला जाणारा हा पुतळा साकारण्यालाच 8 वर्ष लागली. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं 16 ऑगस्ट 2018ला दीर्घ आजाराने निधन झालं. 3 वेळा भारताचे पंतप्रधान राहिलेल्या वाजपेयींनी आपल्या कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेऊन भारताची प्रतिमा जगभरात उंचावली. ते एक प्रसिद्ध कवी आणि उत्तम लेखक होते. 6 सप्टेंबर 2018ला सर्वोच्च न्यायालयाने परस्पर परवानगीने ठेवलेल्या समलिंगी लैंगिक संबंधांना 377 कलम असंविधानिक ठरवू शकत नसल्याचं जाहीर केलं. न्यायालयाच्या निर्णयाचं LGBT कम्युनिटीकडून स्वागत करण्यात आलं. 16 ऑगस्ट 2018ला केरळमध्ये महापूर आला. शतकातील सर्वात भीषण असलेल्या या पुरात सुमारे 500 लोक मरण पावले आणि सुमारे 10 लाख लोकांचे स्थलांतर करण्यात आले. 19 ऑक्टोबर 2018ला विजयादशमीला अमृतसरच्या जोडा रेल्वे फाटकाजवळ रावणाच्या पुतळ्याचे दहन पाहत असलेल्या लोकांना रेल्वेने चिरडल्यामुळे 60हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मोठ्या प्रमाणात निदर्शनं झाली. वेगवेगळ्या लोकांनी ट्रॅकवर बसून सुरक्षा कर्मचाऱ्यांशी संघर्ष केला. 14 फेब्रुवारी 2019ला जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांच्या ताफ्यावर लेथापोरा येथे वाहनातून आत्मघाती बॉम्बरने हल्ला झाला. या हल्ल्यात CRPFच्या 40 जवानांचा मृत्यू झाला.
या हल्ल्याने भारत पाकिस्तान संबंधांना मोठा धक्का बसला. परिणामी 2019 मध्ये भारत पाकिस्तान लष्करी संघर्ष झाला. जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम 370 आणि कलम 35A 5 ऑगस्ट 2018ला मोदी सरकारने भारताच्या संविधानातून रद्द केलं. काश्मीरचं एकत्रीकरण करण्यासाठी 370 कलम रद्द करणं आणि उर्वरित भारतातल्या राज्यांप्रमाणे काश्मीरला दर्जा देणं आवश्यक असल्यामुळे हे कलम रद्द करण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. अयोध्या वादाचा अंतिम निकाल भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 9 नोव्हेंबर 2019ला घोषित केला. सर्वोच्च न्यायालयाने 2.77 एकर वादग्रस्त जमीन भारत सरकारने तयार केलेल्या ट्रस्टला राम मंदिर बांधण्यासाठी देण्याचे आदेश दिले. पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातील धार्मिक छळांच्या कारणास्तव हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन समुदायातील व्यक्तींना भारतीय नागरिकत्व देण्याचा CAA कायदा 11 डिसेंबर 2019ला आणण्यात आला. कोणतीही व्यक्ती 11 वर्षांसाठी भारतात राहिली असल्यास ती या कायद्यासाठी पात्र मानली जाईल असं या कायद्याने ठरवण्यात आलं. 20 ऑगस्ट 2019ला इस्रोकडून चंद्रयान-2 प्रक्षेपित केलं गेलं. यात चंद्राच्या परिभ्रमणाचा समावेश होता आणि त्यात विक्रम लँडर आणि प्रज्ञान चंद्र रोवरचाही समावेश होता. संपूर्णपणे भारतात विकसित केल्या गेलेल्या या यानाचा मुख्य वैज्ञानिक उद्देश चंद्राच्या पृष्ठभागाच्या रचनेतील फरकांचा नकाशा तयार करणे तसेच चंद्राच्या पाण्याचे स्थान आणि विपुलता यांचा शोध घेणे हा होता. पुलवामा दहशतवादी हल्ल्यात 40 CRPF जवानांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी 26 फेब्रुवारी 2019ला भारताच्या युद्धविमानांनी बालाकोटमधल्या जैश ए मोहम्मदच्या तळावर धडक दिली. 26 फेब्रुवारी 2019ला भारतीय हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी नियंत्रण रेषा ओलांडली आणि पाकिस्तानातील बालाकोटमध्ये दहशतवादी तळ उद्ध्वस्त करून दहशतवाद्यांचा खात्मा केला. 30 जानेवारी 2020ला केरळमध्ये भारतातला पहिला कोरोना रुग्ण आढळला. थोड्याच काळात हा प्राणघातक व्हायरस देशभर पसरू लागताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 25 मार्चपासून 21 दिवसांचा लॉकडाऊन जाहीर केला. दिल्लीमधल्या निर्भयाच्या सामूहिक बलात्कार आणि हत्येप्रकरणी दोषी ठरलेल्या पवन गुप्ता, विनय शर्मा, अक्षय कुमार आणि मुकेश कुमार यांना 20 मार्च 2020च्या पहाटे दिल्लीच्या तिहार तुरुंगात फाशी देण्यात आली. डिसेंबर 2012मध्ये निर्भयाच्या सामूहिक बलात्कार आणि हत्येच्या क्रूर प्रकाराने संपूर्ण देश हादरला होता, ज्यामुळे बलात्कार कायद्यातही मोठी सुधारणा झाली. 14 जून 2020ला भारतीय अभिनेता सुशांत सिंग राजपूत मुंबईतील वांद्रे येथे त्याच्या घरी पंख्याला लटकलेल्या अवस्थेत मृतावस्थेत सापडला. मृत्यूचे कारण आत्महत्या असल्याचे ठरवण्यात आले. राजपूतचा मृत्यू फाशीमुळे श्वास गुदमरून झाला असल्याचे पोस्टमॉर्टम अहवालात नमूद करण्यात आलं असलं तरी यावरून महाराष्ट्रात राजकीय वाद सुरू झाले. 29 जूनला भारत सरकारने टिकटॉक, UC ब्राउझर आणि इतर ॲप्ससह 59 चीनी मोबाईल ॲप्सवर बंदी घातली. भारताचे सार्वभौमत्व आणि अखंडता, भारताचे संरक्षण, राज्याची सुरक्षा आणि सार्वजनिक सुव्यवस्थेसाठी हे चीनी ॲप्स प्रतिकूल आहेत असं सरकारनं म्हटलं आहे. 5 ऑगस्ट 2020ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राम मंदिराचे भूमिपूजन केले. 3 दशकाहून अधिक काळ चाललेल्या भाजपाच्या या राजकीय चळवळीला यश आल्यामुळे भाजपाच्या हिंदुत्ववादी संघटनांचे बळ वाढले. भारताच्या संसदेने आणलेल्या 3 शेतीविषयक कायद्यांना जोरदार विरोध करण्यासाठी 9 ऑगस्ट 2020 पासून पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमधील शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं. हे कायदे कॉर्पोरेट कंपन्यांचं हित साधू पाहणारे आहेत असा आरोप करत हे 3ही कायदे रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेल्या दीर्घकाळच्या आंदोलनात अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. सरकारी आकडेवारीप्रमाणे 27 एप्रिल 2021 पर्यंत भारतात कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या 2 लाखांच्या वर गेली. प्रत्यक्षात ही संख्या जास्त असल्याची शक्यता अनेक स्तरातून व्यक्त करण्यात आली. भारत सरकारने त्यानंतर व्यापक पद्धतीने कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहीम सुरू केली. मंत्री, विरोधी नेते, पत्रकार आणि उद्योगपती वापरत असलेल्या 300हून अधिक मोबाईल्सचा डेटाबेस लीक झाल्याचं इस्रायलच्या एका कंपनीने 18 जुलै 2020ला उघडकीस आणलं. पेगासस हे स्पायवेअर वापरून केल्या जाणाऱ्या या डेटा हॅकिंगमुळे जगभरात खळबळ उडाली. 3 ऑक्टोबर 2021ला उत्तर प्रदेशातील लखीमपूर जिल्ह्यात केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय मिश्रा टेनी यांचा मुलगा आशिष मिश्रा यांच्या SUVने 8 शेतकऱ्यांना चिरडलं. या घटनेचा देशव्यापी निषेध झाला आणि देशाचं राजकारण ढवळून निघालं. आरोपींविरोधात निष्क्रियतेबद्दल सर्वोच्च न्यायालयाने योगी आदित्यनाथ सरकारवर ताशेरे ओढल्यानंतर आशिषसह अन्य 12 जणांना अटक करण्यात आली.
बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने मुंबई ड्रग्ज ऑन क्रूज प्रकरणाच्या संदर्भात 3 ऑक्टोबर 2021ला अटक केली आणि ही अटक महाराष्ट्रात एक राजकीय मुद्दा बनला. मुंबई हायकोर्टाने जामीन मंजूर करण्यापूर्वी आर्यन 22 दिवस आर्थर रोड तुरुंगात राहिला. जुलै 2021 मध्ये कोविड-19च्या दुसऱ्या लाटेने देशभरात हाहाकार माजवला आणि आरोग्याच्या पायाभूत सुविधांच्या ढासळलेल्या स्थितीमुळे लाखो लोकांचा बळी गेला. रुग्णांनी रुग्णालये भरली असल्याने अनेक राज्ये बेड, ऑक्सिजन सिलेंडर आणि इतर उपकरणांच्या कमतरतेमुळे या संकटाशी झुंज देत राहिली. तृणमूल काँग्रेसने 294 विधानसभा जागांपैकी 213 जागा जिंकल्यामुळे ममता बॅनर्जींच्या मैदानात प्रवेश करण्याचा भाजपचा हतबल प्रयत्न निष्फळ ठरला. तामिळनाडूमध्ये MK स्टॅलिनच्या नेतृत्वाखालील AIADMK पक्षाने भाजप युतीचा पराभव करून त्यांची दशकभराची सत्ता संपुष्टात आणली. केरळमध्ये विद्यमान LDFने 99 जागांसह सत्ता टिकून ठेवली. इंडिया गेट येथील अमर जवान ज्योती 50 वर्षांच्या तेजस्वी ज्वलनानंतर 21 जानेवारी 2022ला राष्ट्रीय युद्ध स्मारक ज्योतीमध्ये विलीन केली गेली. बांगलादेश स्वतंत्र राष्ट्र म्हणून निर्माण करण्यासाठी शहीद झालेल्या ज्ञात आणि अज्ञात सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अमर जवान ज्योती 1971 साली प्रज्वलित करण्यात आली होती. जून 2022 मध्ये भाजपची प्रवक्ता नुपूर शर्मा हिने एका टीव्ही चर्चेदरम्यान पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं आणि देशभरासह विदेशातही भाजपा विरोधात निदर्शने सुरू झाली. त्यातच भाजपा नेते नवीन जिंदाल यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर इस्लामच्या विरोधात आक्षेपार्ह मजकूर लिहिल्यानंतर हा विरोध आणखी वाढल्यामुळे भाजपने या दोन्ही नेत्यांना पक्षातून निलंबित केलं. केंद्र सरकारने लागू केलेल्या सैन्य भरतीच्या नव्या अग्निपथ योजनेविरोधात बिहारमध्ये तरुणांचा हिंसक उद्रेक झाला. बिहार, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या आंदोलनात 7 रेल्वे जाळण्यात आल्या. अनेक बसेसची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली. जानेवारी 2022च्या सुरुवातीला कर्नाटकमधल्या एका महाविद्यालयातील काही मुस्लिम विद्यार्थ्यांना हिजाब घालून वर्गात येण्याला बंदी करण्यात आली. हा वाद राज्यभरातील इतर शाळा आणि महाविद्यालयांमध्ये पसरला. हिंदू विद्यार्थ्यांच्या गटांनी भगवा स्कार्फ घालण्याची मागणी करून प्रतिवाद केला. 5 फेब्रुवारीला कर्नाटक सरकारने गणवेश नियम पाळावे लागतील असे आदेश देत हिजाब हा अपवाद असू शकत नाही असं जाहीर केलं. 25 जुलै 2022ला द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या 15व्या राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. पहिल्या आदिवासी राज्यप्रमुख आणि देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर विराजमान होणारी दुसरी महिला बनून द्रौपदी मुर्मू यांनी इतिहास रचला. मार्च 2022 मध्ये झालेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा आणि मणिपूरमध्ये सत्ताधारी पक्षाचा पराभव करत विजय मिळवला, तर पंजाबमध्ये आपने सत्ताधारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसवर निर्णायक विजय नोंदवला. आमची ही विशेष मालिका तुम्हाला कशी वाटली ते जरूर आम्हाला कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.